शब्दाच्या हात जपून ठेवणारा प्रजावत्सल संविभागी राजा सम्राट बळीराजा स्वराज्य जननी राष्ट्रमाता जिजाऊ जगद्गुरु तुकोबाराय उभ्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवत उभ्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवत बहुजन प्रतिपादक छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य रक्षक छत्रपती शंभूराजे तुम्हा शिक्षणाचा ज्याने अधिकार मिळवून दिला असे शिक्षणाचे प्रणेते महात्मा ज्योतिराव फुले क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आरक्षणाचे जनक शाहू महाराज संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा समस्त महामानवांना विनम्र अभिवादन करून अशा समस्त महामानवांना विनम्र अभिवादन करून आणि आपल्या समोर सहर्ष सादर करत आहोत तुमच्या आमची नाद जोडणारी कोकणची लोककला अर्थात नमन आज या ठिकाणी ग्रामविकास समिती जुना कोरवड मुंबई ग्रामीण त्यांनी आम्हाला आमची कला सादर करण्यासाठी संधी दिली त्याबद्दल आम्ही त्यांचे सतत आभारी आहोत. आज या ठिकाणी आपण कोकणची लोककला सादर करत आहोत. परिभविष्य कलामय आपल्या समोर सहर्ष सादर करत आहे कोकणची लोककला अर्थात नमन नमन नमन. Go
माझे बाळ
माझी वासरी. नाही ना बाळा, आधीच खूप उशीर झाला. सया नदीकाठी पोहोचल्या देखील असतील. मला सुद्धा निघायला हवं. चल, येते मी. सांग ना, आता अडवू नकोस बरं. अरे उद्या मथुरेचा बाजार आहे, त्यासाठी सारी आवरावर करायची मला. मथुरेचा बाजार? हो. बर, ये. बघ, असं होय. म्हणजे उद्या मथुरेचा बाजार. गोकुळातले सारे दैदूत त्या कंस मामाच्या नगरी जातात. हेच दैदूत खाऊन तो कंस मामा दिवसेंदिवस उन्मत्त झाला आहे. त्याला धडा शिकवायचा असेल तर हे दैदूत बंद करायला हवं. पण त्यासाठी या गवळणींना अडवायला हवं. म्हणजे त्या कंस मामाचा राग अनावर होईल आणि आपल्याला जे साध्य करायचं आहे ते देखील होईल. पण ही कामगिरी आपण आपल्या सवंगड्यांना सांगायला. प्रथम सुदामाला बोलावून त्याला सर्व समजावून सांगू. सुदामा, अरे मित्र सुदामा. कान्हा, असं अचानक बोलावलं? सुदामा, कामच तसं निघायला बघ. उद्या मथुरेचा बाजार भरणार आहे. त्या गोकुळातल्या साऱ्या गवळणी दैदूत घेऊन जातात. हे दैदूत खाऊन तो कंस मामा दिवसेंदिवस उन्मत्त झाला आहे. त्याला धडा शिकवण्याची ही चांगली संधी चालणार आहे. तू काही काम कर. तू आपल्या सर्व सौकर्यांना घेऊन गवळणीचा अडवून घे. तोपर्यंत मी देखील येतो. ठीक आहे कान्हा. चल तर, लागूया कामाला. तुझं मोजमाप पहिलं नव्हतं. धन्यवाद मित्रा. चला, कामाला लागूया. हॅलो हॅलो, रसिक प्रेक्षकातून आलेलं पारितोषिक निलेश ठोंबरे 251 रुपये, संदेश रावण 151 रुपये, दिव्या निधी दलपत ठोंबरे 501 रुपये, वनवंश कलावंत रत्नागिरी आपले आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
मोबाईल कुठं आहे? हात कापायला लागला, दुखायला लागला आता. पकडू का? मी बोललो नाही. अजून कशी नाही आली? अगं ती म्हातारी येईपर्यंत तू नवीन माथ्यावर ये. अरे नाहीतर काय? बघितलंच नाही, माझ्या लक्षात आपण नाही. त्याला जाऊया. अगं तसं नाही गं. मावशीला सर्व वाटांची माहिती आहे आणि त्यात हा यमुनेचा अपघात कोणीतरी आठवणी असायला हवं ना, म्हणून म्हटलं. हो का? मग बोल ना त्या मावशीला. अगं मावशीला. तुम्ही काय ऐकलं? मावशीला? हो. मी. आणि असं म्हणे, देवा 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 देवा. हो का? मग तुम्ही सांगा, तुझ्या आजीला कशावरती पळत आहे? क्वॅक, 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 क्वॅक. अगं, तुला नाही, मावशीला. मग ठीक आहे. तू काय बघते? माझा? मी. आणि त्या झेंडीला. मी. आणलंय माझं खेळ. त्यामध्ये जाणणे. शांत हो जरा. बरं बाई, आपण सारा मिळून हात मारूया. मग तर झालं? हो झालं. पण त्याआधी कमरेवरचा भार खाली ठेवूया, मग हात मारूया. चल. चला हात मारूया. मावशे, अगं ये मावशे. गेली वाटतं. अगं इकडं हळू. तिच्याकडे मला का बोलते ती? अगं मग तू तरी कशी बोलतेस? आपण परत एकदा हाक मारून बघूया. ते येईल ती आवाज. मावशे, अगं ये मावशे. अगं मावशी कुठे राहिली? आपल्याला जायचं नाही का बाजाराला? बरं बरं आले आले. तुझी हाताली काली करत होती मी खडी. तुझी हाताली काली करत होती मी खडी. तोय मालुनी हा गजरा, तोय मालुनी हा गजरा. आले पोरी तो थांबा जरा, आले पोरी तो थांबा जरा. आले पोरी तो थांबा जरा, आले पोरी तो थांबा जरा. आले पोरी यो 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 थांबा जरा. तुझी हाताली काली करत होती मी खडी. तुझी हाताली काली करत होती मी खडी. तोय मालुनी हा गजरा, तोय मालुनी हा गजरा. आले पोरी यो थांबा जरा. आले
बरं आले हो. आम्ही इथंच काय करता हो? अगं मावशी, किती उशीर? पहाटे सरकली बघ. अगं माझं तुमच्यासारखं हायलोय. मला जन्माची घरात कामं असतात, भांडी घासायची असतात, कपडे धुवायचं असतं, शेण करायचं असतं. जशी काहीच कामं करते म्हातारी. कोण गं? हा सारा खेळ आहे ना. जर वेगळं पद्धतच गेला सकाळी उठल्यापासून मला सांगतोय. हा पोर आहे ना, शेम आयुष्यभर गेलाय. नुसता भांडवला. पहिलं कशी बोलते आता? पण हे पोरा, तुला तर एवढा उशीर झाला असेल ना, तर हो मुलं, तुला कोणी अडवला नाही. अगं हिला असं सांगते ना वाटायला म्हणून ती धाव खाते. तू जरा भांडत बसलीस तर उगीच उशीर होईल. अगं हो शांत हो. मी समजवते ते. थांबत नाही. अरे बाई माझे, मला खबर आहे तुम्ही. मला तो कोण ह्या पोराला सांगून दे. म्हणजे कोणाला तोंड देऊ नको. कारण डाकीच्या पुस्तकात ठेव. बरं चला चला. माता आणि भगिनीनो, मान घ्या आणि चला. एवढ्या बाजारात चालले हो कार्या. अगं पण घेतला काय तर सांगितलं नाही. अरे मावशे, तुला कसल्या रे सध्या चौकशा? तू चल गं. नाही, हे मला कळलंच पाहिजे. तुमचा पोरीचा काय भरोसा नाही. मावशे, तुझा आमच्यावर भरोसा नाही का? मावशे, तुझा आमच्यावर भरोसा नाही का? मूग करा तर काय करा, मला काय ते कळलंच पाहिजे. अगं पण हिला कशाला सांगायचं? आता सांगूयात ना. तसंही आपण आणलेलं माल विक्रीचंच आहे की नाही? मी सांगते. मावशी, कुणी घेतलं दूध, कुणी घेतलं दही, कुणी घेतलं दूध, कुणी घेतलं दही, कुणी घेतलं तूप, कुणी घेतलं लोणी. आता साडी सुरुवात करून चाललं मग बाजारात. वा वा छान छान. चला तर मग. चला. काय रे पोरा, आता तुला काय झाला? तर मी आहे बाय माझे. ते पोरं कशी मिठा भरल्या? मावशे, काय गं? मावशे, आम्ही काय घेतलंय विचारलं. तू काय घेतलं हे कोण सांगणार? तर माझं म्हातारीचं काय झालं दादू मार? म्हणे म्हातारी, तोडवलं चालतं म्हातारीचं. मावशे, जसं तुझा आमच्यावर भरोसा नाही ना, तसा आमचा तुझ्यावर भरोसा नाही. मावशी हो हो, शांत हो आता. बरं ऐक, मी काय म्हणते, तेवढं सांगता येतं तर सांग ना. बरं असं म्हणतोस. आता एवढा आग्रह करता तो मन सांगता तो
ती काय मला झाली आता मी आपला हाताशी बोलव आता मग हा हा जा तू जा जा सावकाश जा. आता आता मी पण येता आता मी पण कशाला येतात स्वतः आता आता नको का मी पण येता अगं नको ग म्हणजे लहानाच्या मावशी काढायचं अगं नको आम्ही पोरी येतो तू हो पुढे मला असं म्हणतं मग आता तुम्ही अगं रे. बरं राजे आता एखादं छानसं गाणं तूच म्हण असं म्हणताय बर म्हणते मी गाणं पण तुम्ही सुद्धा मला साथ द्या सलाम राम सारा
आयोजित कोकणातील बहुरंगी नमन श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्यमंदिर दादर येथे 29 नोव्हेंबर रोजी ठीक रात्री 7:30 आहे. तर सर्व रसिक प्रेक्षकांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. श्री सेवा राघोबा राधाकृष्ण नमन मंडळ मोर्डे गवळीवाडी तसंच याच नाट्य नमन मंडळाकडून गवळणीसाठी 200 रुपयाचं बक्षीस, त्याचप्रमाणे सुप्रिया काजारे यांच्याकडून मावशीसाठी 200 रुपयाचं बक्षीस. बळीवंश कलामंच आपले आभार धन्यवाद. त्या गायी लहान मालावर आल्या तरी ह्या मेल्यांचा अजून काय पत्ता नाही. धर्माच्यानं सांगितलं होतं लवकर या, तरी शेवटी हाक मारायला केली ना. त्याला ना हाक तरी मारून बघता. पेंद्या, अरे पेंद्या, राहिला तू कुठं? वाकड्या, अरे वाकड्या, अरे हा पण जन्माचा आवाज देत नाही बा. पेंद्या, अरे पेंद्या, काय म्हणलं सुद्धा हा कुठं? इकडे जायचं. अरे इकडे या लवकर. आली ना या लवकर. ती वांग्याची भाजी होती ना काय? अरे पण मेला उठायला उशीर का झाला ता सांग. सांगच्या ना बरोबर उशिरा आली. चार तास खाल्लं वांग्याची भाजी होती ना, 2 थोडं जास्तच खाल्ली. चार-पाच भात खाल्ली पण माफ पडली होती का नाही. अरे हे मेन्या, अच्छा मुंच्याचा काय तो मुंच्याचा. सांगच्या ना बरोबर उशिरा आली.
पाणी चार घास कणलं भाजी भाजी होती ना काय अरे मी वाकड्या वांग्याची भाजी जास्त खाल्ली तास रसा मानला तर पुढे काय झालं तास सांग काय सांगताय तू भाजीची फळा खाल्ली ना तर ती तू बसली ना पोटात मुडा काय दबडला माझ्या आणि हा मेल्या वसा ना आधी वांग्यामध्ये जाय मेल्या तुझ्या पोटात कुठे मुडा तो गडल मेलेला अरे मुंडा पण दिलं पोटात तुझ्या मेल्या तुला ढगाल लागली पण मुंडा एका वर्षी तुला काय सांगलं काय सांगता हो बघ माझ्या पोटात मध्ये मध्ये ना तो गुडगुड गुडगुड व्हायला लागला असं होतं पाणी एकटं बाजूला आला असेल त्या कुशल झाला तर दिनू माझ्या पोटात गुडगुड व्हायला लागला चहा बन म्हटला काहीतरी प्रीत घडतोय बरोबर अरे गेल्याचं हावड्यात काय खाशील तर पोट गडबड नाही तर काय आणि नाही ते काय आणि हा मेला वसा ना मला टायमाला घुमेलो भागा तू घुमेलो मी जर मला बोलला ना तर 2 तास मी थांबणार नाही मला सांगा तुम्ही त्याला काय तर सांगितलं तरी मोकळा होते तू काय तर सांग आणि मोकळा होय सांगता मोकळा कसा झाला तर दोन्ही कुशी बदलून झाल्या तर तिजू काय होत नव्हता हो बघायचा बघायला झोपडी झोपा आता राजा कामात जाऊ पण्यावर म्हटलं तिकडं माझा तुला हवं लागली म्हणून काय उशीर झाला नाही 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 सुद्या मग आणि लाट्या मारतोय अरे मेन विषय तू बाकी आहे याच्यात आहे ना आता नाही बघा त्यांनी नाहीची बाबा कशाला तू सांग हे भावानो तुमचा काय तर झालं काय आधी उशीर झाला त्याला कामाला लावूया अरे सुद्या तुम्हाला या सांगितलं पण काय काम आहे त्यांना सांगितलं काल म्हणजे मी पण काय म्हणताय तू आम्हाला बोलवणार कशाला अरे कृष्णाने आपल्याला कामगिरी सांगितलं ना कामगिरी कामगिरी काय सुद्या अरे आता परत सुरू झाला मग तूच काय तर सांग हा बरं माझा बोला तुझं बघता मी बरोबर अरे हे मेल्या अरे किती मोठी तुझी जी दुकान नाही काय अरे मेल्या तुझी बोलत नाही माझ्यावर जड नको या ना दोघं जन्माची भांडणाच आहे हो सुद्या तूच काय तर सांग बरं ऐका कृष्णाने सांगितलं आपल्या गोकुळातील देव अपातच राहिले पाहिजे ते आपल्याला मसुरी जाऊ द्यायचं नाही पण आपल्या मेल्याच्यानी काय किती दिलं खायला दूध भेटू ये सुद्या काय घ्यायला परत सुरू झाला तर म्हणू दे अरे गौरवनी कुठे त्या तरी सांग गौरवनी बघायचंय माझा बोलत होतो तू बघता बरोबर अरे हे मेल्या आता कुणी आला काय हा म्हणजे कुणी कुणी बसून मेले कुणी बघायचं माझ्या मागणी त्या बघा कशा घाटानं वरून येतात आहे. त्या बघा अजून एवढ्या सगळ्या कोणी अजून ह्याच्याना या तो आम्ही पचवून लागलो साधन सांगितलं नाही लग्नाला बरेच दिवस कोणी लावत नाही म्हणून ह्याच्याना या ते कोणी पचवणार म्हटलं पचवणार अरे यालाच पोटाला पोटी का त्यांच्या पुढं कोणाच कोण नाही अरे दिवस काय दिवस अरे मेला धड बोललं पण येत नाही तुला छान ना तू आहे ना बोलताय ना लक्षात पुढे काय झालं पुढे जा ऐका त्यांना जाऊन सांगा त्यांचा रस्ता आपण अडवलेला आहे त्यांना असं बाजारी जाता येणार नाही त्यांना जाऊन सांगा मावशी तू बोलला मावशी म्हणा आठवलं मला काय माझा बोला फक्त माझं काय अरे मेला वाकड्या तुझ्या ह्या नकला मग सांगशील रे आता आपल्या घरी धावण्यात गेला तुला घेऊन गेला असता मी किस्मत कमी आहे याला अक्कल पण कमी असं असं मी जातो केस होत नाही
मला सांगितलीच नाही. चल, आपण म्हणता बोला तोडतो एक टाइम असं आहे ना तुम्ही मला म्हणाल अरे बोल बोल फिरून बोलणारच हे नाही जा. चल, मागूया. होय काय तुम्हाला काय वाटते बोला की बाजूला वा, आम्हाला जायचं आहे. मावशे मी ऐकलं या साऱ्या गोकुळामध्ये तुला बदाबदा आहे म्हणून. काय केले अगं, या साऱ्या गोकुळामध्ये तुला बदाबदा आहे बदाबदा. अगं, असा सीधा म्हणजे अरे मेला नाव आणि माझं नाव सांगितलं ना रे भावाई. बाधा बाधा नाही मेला शब्द बायका मेला करणार बाधा बाधा तास मेला बाधा बाधा. या मावशीला भिजवू नको सगळ्याचा आम्हाला आम्हाला करायला शिकवलं. ए, तुम्हाला काय माहिती बोला ना, नाही जाऊ येत मी. मावशीला मराठी समजत नाही इंग्लिश मधून बोलता मावशी प्रेस होय आग लावला ते इंग्लिश रात जळतं माझ्यावरती. हा, मी आता इंग्लिश बोलते ना मी ना बोलते काय मेरा मंजूला काय मेरे तुम्ही आहो ना मेरे माझ्याकडे सध्या काय आहे मेरे तर तुम्ही जाऊ ना तुमच्या झाडाला मारा तर मेरे ती हाय सावली तर बापू सांगा काय बोलला तुम्ही आवर यू तू कशी आहेस. अरे देवा मावशीला डेंजर आहे का मला घातलं खाली आणि वाजलं वर. हे बाबा तो झाडा पण लावून ठेव वाटता कोणा तुम्ही ए मेरे तू तुम्हाला काय आता मला नाही सवय मी लवकर मावशे तुला असं बागेत जाताना नाही का झालं म्हणजे तुला तर आमचा रस्ता बनवलं थोडा बाजूला होता कसा बागेत जाताना नाही म्हणजे नाही म्हणजे नाही काय तर हा करुणा दैव चालित्री आधी सांगताय. अरे मेरा मित्र धंदू धावा होता असं सांग ना तेव्हाच माझा तरी वाटला सांगायला कसं आहे माझावर बाधा बाधा आहे आमची घाबरली की नाही. बोलायची गमदाबा म्हणतात त्याला काय आम्हाला तिघाला पण घेऊन हे पाठव. तुला हवा येत काय मला तर येतो मग कोणी नो याला देवी द्यायला देवी पाहिजे का ते चोपडी चोपडी हे आपल्या बघितली नाही तुम्ही उभं काय हे भाऊ आकड्या तुझा आलेला मार काउंटर जा बघ नवी दवाखाना तुला तू कशा एवढा काय वर आलाय मार काय करू नको आणि आता तू कोण रे तुला पण जायचं गाव आहे त्याला तिला प्रत्यक्ष बघतोय मला नको मग तुला हवा आहे का आता परत कशाला आलास आहे मावशी पण ऐकून गेला म्हणजे हे मेले हे त्यांना कोण गेलं त्यांना मेले माझ्या प्रत्येक काय नाही गं मावशी हे म्हणजे भुई दिसते गं. बघा आई सांगितलं लग्नाला भुई गावत नाही म्हणून मी बघितलं होतं. त्या मावशी ये मेलिया तुला मुली बघायला नाही का उभं राहा तिथे नुसतं फोडून हे मेले माझा पटकन बोली चालायला घेतलं काय म्हणताय मला ऐकून बी घे हा आणि हे मेल्या आणि
तुम्ही आहे तिकडा तू जीव गेला म्हणजे आणि आता काय? हा त्या मावशी फटाफट उठली ना त्यांनी काय दिलं मावशे चल ना गं, उशीर होतो आपल्याला. अरे बाय कमाल झाली हा लक्ष वडा वापरा माझा माणूसचा कोणता पुस्तक फोडतोस माझ्या पोरींचा? आता माझ्या जाऊन देणार नाही तो रस्ता काढून घ्या वार या मावशीचा रस्ता म्हणा. अरे ह्या मावशीचा इथं तू बघितलं नाही तुम्ही. काय करतील आम्हाला काय तुम्ही समजच काय नाही बदलायची ओढ आहे राजे, तू पण कच्ची बांधायला जाते ना, आम्ही पण बघतो. अहो असती असती मावशी पिछाडली ना काढ दोघांची मस्ती आता कच्ची नव्हती, कच्ची पण बघतो. त्यांच्या सारा उडवील त्यांच्या सारा सगळं होऊ नको रे, आधी इथं बरी झाली. मावशी आपली पण झाली. हे पण मार खाऊ दे मावशी! काय नेले? काय ना कसं म्हणेल? अगं मी काय म्हणतो? अरे सगळ्या त्यांच्यावर पिया आहे आणि तू निघून जा. राहायची हो मेला तू काय बोलतो आता काय कळत नाही. पण मेला काय हा बोलायला लागला की थांबत आहे? मावशी काय तूच काय का बघ मेलं करणार कामात तुम्हाला नुसतं खायला हवं. हे इकडे हे बघतो. आता खाना का बाई अशी उभी राहा. आता तुला पण मेल्या असं तुम्ही हाव केली तसं तुम्ही एकदम या तुमचा झाला नाही वाटवला. आम्ही कृष्णाच्या सवंगडी त्याच्या सांगण्यावरून आम्ही तुमचा रस्ता अडवलेला आहे. होईपर्यंत आम्ही तुम्हाला वाजायला जाऊ देणार नाही. अरे मग तुम्ही माझा रस्ता लावणार या मावशीचा बघता तुम्ही किती जोर आहे का त्यामुळे मावशीच्या आधी लागून बसतात तुम्ही इकडे जोर कमी आहे जोर. अगं मावशी चल ना गं, उशीर होतो. अगं हो हो आहे ना आपला रस्ता अडवायला नाही. त्यांचा झाला नाही ना वाटला त्यांचा किस्सा आपण येतो ना तो म्हणजे जाऊ देत नाही म्हणता तो पण मी बरं ऐकते अगं मावशी आम्ही खूप दमलोय. थोडा वेळ बसू का? असं म्हणतात मला तर मग तुम्ही बसायचं नाही मी यांच्याकडे बघता हा बघता बसा बसा ए झालं तुझा पण भोगेस त्याला घेऊन या ठीक आहे. कोणत्या लोकांना? कोणत्या हुशार दिसतंय? चांगलाच काय दुश्मन आहे तुझं या दात पुढच्या माझं दुश्मन आहे काय दुखवतंय? कोणत्या? हे मित्रांनो झालं मी तुमचा त्या गौरांना बसायला सांगितलंय त्या बसल्या का बघून येता झालं मी जाता मार खाऊन या आता माझ्या मागणी या. वाटलं मार खाव. बाबड्या या बाबड्या तिथं काय करतोस मेल्या चल अगं, ह्या पोराला कुठेतरी मी बघितलं. पुढे या जाय, जाय, हा पोराला. अगं, हात टाक ना. हात टाक, पोर. अरे, हा पोर. अगं, तो रात्री आमच्या वाड्यातला शान झाले होतं. त्याला मी एवढी मदत केली. हा पोर. या पोर. अरे, आणखी या मागणी अक्षरची, अक्षरची, अक्षरची काय चिका करू? अरे, मेल्या, अक्षरची, अक्षरची. अरे, या पोर. अरे, एवढं आता गुन्हा नाही. त्याच्यात पण हा पोर शांत होतो म्हणजे. या पोराच्या- बाबा आपण नंतर बघू हा छान बघू आपण मागणी या. सर्व गमती शांत बसले आहे. जाऊन सांगू सुद्धा मला. काय बघताय हे निसर्ग उभा मावशी उभी छान सर्व गमती बसल्या. त्या मावशीला रात्री बसायला. वगैरे बघ तुझ्या पण. कर्नाटकाच्या पुढे तुम्ही वागणार आणि मला माझ्या म्हातारा खोड म्हातारा जाता हा, ए, वाक्या, मी पण येऊ काय? मावशी बरं वेळी आला नेला फुकट खायला अगे पाच रुपयाचं खाण्याने माणसाचं आहे मला नाही म्हणण्यात झालं नाही अगदी कोणी मागायचं का की आणा पुढे पाच रुपये मी येतो ए मेल्या लाजून लावू नको आता बोलत कशाला जाता असा काय सांगता येईल मी हा आम्ही फटाफट उठली ना तुम्ही काय ना आता सांगते ना तुला कशी मेल्या आता बोलत कशाला जाता असा अरे मावशी पण माझ्या मनात उठली मला काय तो टाकता पुन्हा काढून सांग बरं येतात ए मावशी मला नाही बसवत माझी मनाची ढोकळा दुखतात नेहमी भांडण, माझी भोकळा दुखतात, माझे
यायच्या बघता तुमच्या किती जोर आहे बघ, का? बघ, बघ तुझं. मग काय येते का नाही मग काही जमतच नाही नाही, नाही. मला कसा जमू आम्ही? बसवण्याशिवाय आम्ही जमणार मी नाही. पण त्यात बघता. हा, घे ना. हा. माझी झोपला दुखतात आणि मी आता लागते कधी झाला ना रे बसला नाही तर गवळणी जा आता गोपाळाचा जाऊन नाही करा यांनी माझ्याकडे गेले तर घेऊन प्रयत्न केला पण त्या फार वेळ चांगलं वाटत नाही. मी काय सुद्धा तू तुमच्या मनात जाऊन काही जणांचा सांभाळ कर. मी घेतो त्यांचा समाज. ठीक आहे ना. कान्हा, तू इथेही आलास आमच्या मराठी नाचणी करायला? नाही करा ते. आज तुम्हाला या त्रासातून कायमचा मुक्त करायला आलोय बघ. म्हणजे काय रे बोला ह्या सगळ्या पोरी इकडे उभ्या तुझं ह्यांच्या वाटणावरता काय करतं जाईल अगं मावशी, तू यांना ओळखलं नाही? नाही बा मावशी, हे आपले गोकुळचे राणा श्रीकृष्ण. वय काय मला जन्माला पण आपल्याला आडवायला कशाला आलाय राणा, आता तूच तुझी ओळख पटवली. ठीक आहे मावशी, तुझा विश्वास नसेल पण प्रत्येक युगायुगात मी विविध अवतार धारण करून तुमच्या साऱ्यांचं रक्षण करत आलो आहे. मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम आणि आता तुझ्या समोर 8व्या अवतारामध्ये उभा आहे. एकदम बरोबर बोलायचं पण आमची आता द्यायची नाचणी कशाला करायला लागतो मावशी, तुम्ही आपल्या गोकुळातलं दही दूध त्या बजारमध्ये जाऊन मला नदी घेऊन टाका. म्हणजे गाई वगैरे टाकायची आम्ही आणि दही दूध त्यांना नाही मावशी, आता हे चालणार नाही. त्या कौस मामाला ना धडा शिकवायचा आहे.
एकदा का त्याला धडा शिकवला की तुम्ही सर्वत्र बिनधास्त होऊन व्यापार करा. ना मामाची भीती राहणार नाही कुणाचा धाक. बाबा एकदम बरोबर बोला की सगळे मुलींना सगळे खरंच थोर पुरुष आहे त्याला शांत केलं पाहिजे. हा? बरं आधे आता मी काय म्हणता माझ्या मागे जास्त मतं मिळायचं ना मला मग जन्माची घरात काम आहे मी आपला असल्यास ती बोलव आता मग बरं हा तिच्यात आता मी ही सुनसुनी पोरं आहे त्यांना व्यवस्थित घेऊन ये हा मी काय करतो. चला का पुढे आपल्याला सुद्धा निघायचं. हे काय आता? राधे असं कसं? आज तर रात झालाच पाहिजे. हो की नाही सर? हो राधे, आज तर रात झालाच पाहिजे. बरं चला. Thank you.